नमस्कार. आज आपण बनवत आहोत पावभाजी. चटपटीत अशी पावभाजी बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत फ्लॉवर, बटाटा, मटार आणि टोमॅटो आणि हे सगळं मी चिरून स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि कुकरच्या डब्यामध्येच मी ते शिजवून घेणार आहे. आपल्या आवडीनुसार त्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे असलेल्या ज्युसरने मी त्याला थोडं बारीक करून घेतलं आहे. थोडं स्मॅश करून घेतलं आहे. तुम्ही स्मॅशरने घेतलं तरी देखील चालेल. आता मी फोडणीसाठी घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण यांची प्युरी आणि कोथिंबीर. प्रथम कांदा फोडणीला टाकून कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यावरती त्याच्यावरती आपण टाकणार आहोत टोमॅटो, आलं आणि लसूण यांची प्युरी. ही प्युरी चांगली परतून घ्यायची आहे, नाहीतर त्याच्यावरती लसणीचा जो दर्प असतो तो संपूर्ण पदार्थाला येतो. आता हे शिजवून झाल्यानंतर त्याच्यावरती मी टाकणार आहे थोडी लाल मिरची पावडर, जेणेकरून पावभाजीला रंग खूप सुंदर येतो. ही बॅडगी मिरची पावडर आहे, त्यामुळे ह्या पावभाजीला एकदम छान कलर येणार आहे. त्यावर मी भाजी टाकलेली आहे, जी आपण शिजवून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आत्ता मी टाकणार आहे सुहानाचा पावभाजी मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता. तो मी 2 चमचे टाकलेला आहे आणि आत्ता ही संपूर्ण भाजी ढवळून घ्यायची आहे. चांगली उकळी येऊ देऊया. मी थोडी पातळच ठेवलेली आहे, कारण की बटाटा थोडा गार झाल्यावर त्याला थोडा दाटपणा येऊ लागतो आणि वरून टाकलेलं आहे बटर. बटर असं वरून टाकल्यामुळे त्याचा स्वाद असतो तो टिकून राहतो. अशी झालेली आहे आपली चटपटीत पावभाजी तयार. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.